मराठी शाळेत का? अरे मराठी म्हणजे काय? मराठी शाळेत टाकायला पाहिजे आपल्याला भावना. हो मावशी, तुझ्या आईसाठी कशा जातो तिकडे टाकलं तू? अरे बापरे, म्हणजे बघाय काय काय बोललंय तुमचं आहे ना. आता बघा काय आहे ना, मराठीसाठी म्हणजे गरज पडली मला असं वाटलं. कारण पोषण कोण पण येतो आणि लगेच म्हणावं लागतं कैसा ठराया म्हणजे मुंबई आमची म्हणजे बोलणारी लोक काय चाललंय. म्हणजे आता बघा, आता मी मराठी म्हणून मला नोकरीवर नाही, मी मराठी म्हणून मला बिल्डिंग मध्ये राहायला नाही. म्हणजे मी माझ्या जागेचं असं राहायचं म्हणजे आता हे शाळेत सापडलेले शब्द आठवतात बरं नाही का. ते बोलतात मराठीचा मळवट पुसला राहिली टिकली, मराठीचा मळवट पुसला राहिली टिकली आणि आम्ही आमच्या हातानं मुंबई आमची विकली. त्या शिवतीर्थाला गरज लावता बाय ठाकरे नावासाहेब मराठी. शिवतीर्थाला गरज लावता ठाकरे त्यानेच केला अवघा मराठीचा विचार आणि त्यानेच एक मांडलं होतं छान असं मराठीचं गणित. ठाकरेने मांडलं होतं छान असं मराठीचं गणित. मात्र वाईट वाक्य विचारलो त्याला अनेकरित्या गणिताची बेरीज थोडीशी चुकली आणि आम्हीच आमच्या हातात मुंबई आमची विकली. आता तुम्ही म्हणजे हे करायला पाहिजे जे मी करते. माझ्या नातवाला मराठी शाळेत टाकते. आता ही म्हणत कशी माझ्या आलेसाठी तरी मी ते नातवाची घेतले दप्तर आणि पाठी आणि लांब तिकडे त्या शाळेत सोडायला गेली मराठी आपल्या मराठी शाळेत. तो का मराठी शाळेत गेले.